नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये आपले स्वागत। माझ्या आतेन गावावरनं भेंडो पाठवल्यान। गावचो भेंडो म्हटल्यावर किती मस्त असता नाही, पण तो येईपर्यंत झालो जून। आता मी आतेक फोन लावले आणि विचारले काय करू, आता भेंडे तर जून झाले, थोडे बहुत गावले पण बाकीचे भेंडे जून झाले, आता काय करू, टाकू तर नाही। म्हणून मी आतेक विचारलंय तर आतेन सांगितलं त्याचा सार बनव, भेंड्याचा सार मस्त लागता, अगदी मच्छीक पण मागे काढता। तर मी ता केलंय, माका खूप आवडला आणि तसाच सार मी आज तुमका करून दाखवतय। चला परब किचनमध्ये। ही मी भेंडी घेतलंय, साधा कवळीच घेतलंय, जून नाही घेतलंय, एखाद दुसरं जून असतलो, पण मी त्या ह्या भेंड्यात आता कापून दाखवते। आधी मी धुतलंय ती इल्यावर आणि पुसून पण घेतलंय की त्या पुसल्यावर त्याचं बुळबुळीतपणा पण जाता, नाही तर सगळा बुळबुळीत होता पाण्यात। आता ही आपण मोठी पण चिरू शकतो आणि बारीक पण चिरू शकतो की त्याही आपल्या तळूची आहेत। आता मी कशी चिरूची ती दाखवते। ह्यो जरा जुना भेंडो, ह्यो असो पण बारीक पण, ह्यो बघा ह्यो कापते वेळी माका लवकर कापना नाया आणि सुरेख अशी या ना खरखरीत कानस म्हणून तो कापता। तरी आपली प्लेन सुरी असत तर कापणार नाही, जून म्हणून मी असो कापले बारीक, नाही तर आपण असे हे दोनच तुकडे किंवा 3 तुकडे करायचे भेंड्याचे। ह्यो एक तुकडो आणि ह्यो एक तुकडो, हे बघा असे 3 तुकडे करायचे। असे मी आता सगळे भेंडे कापून घेते। भेंडो घेवचो असत ना कवळो बघून, तो असो देठ काटकन तुटता, जर कवळो नसत तर भेंड्याचो पाठचो देठ तुटाचो नाही। गावानं तिने मॉपची भेंडी पाठवलेल्यान भरपूर होती, त्यामुळे अंदाज काय सांगता येत नाही, तरी पण मी सारापुरता 10-12 भेंडी घेतलंय। ही बघा जूनत तर कसो कार आवाज येता भेंड्याचो, आणि भेंडो कवळो असत ना तर असो कार आवाज नाही येवचो, तो पटकन कापलो जाता। आता आपलं सगळं भेंडो कापून झालो हा। आता आपण तो थोड्याशा तेलात तळान घेऊया। आता आपली कढई तापली असा, मी त्यात आता तेल घालते। तेल थोडा जास्त घालायचा। तेल मी आपले डाळीचे डाऊल असतात ना ते 2 चमचे, म्हणजे जवळजवळ 100 ग्राम। आता हे भेंडे आपण ह्या तेलामध्ये तळून घेऊया। आता हे एकसारखे परतत रवायचे, नाहीतर एका बाजून काळे होतले, आपल्या सारी बाजून भाजा येऊ पाहिजे ना, म्हणून असे तेलात ढवळत रवायचे। भेंड्याची भाजी अशी अदनामधनं खायत रवायची, जेका गुडघ्याचो कमरेचो त्रास आहे ना त्यांका भेंडो खूप चांगलो। 2-3 मिनिटासाठी मी हे तेलात चांगले भेंडे भाजून घेतलंय। मस्त आता हे मऊ झालेत। असे जर भेंडे तळले आणि भाजून जर घेतले ना तर ते चांगले लागतात, कच्चे असे लागत नाही, आणि त्याचा जो जूनपणा असता ना तो सुद्धा लागत नाही, आणि जो गुळगुळीतपणा तो सुद्धा जाता। आता बघा आपल्या भेंड्याचा कलर वाईस बदललो, अजून जरा 2 मिनिटं भाजतंय। भेंडो भाजल्यावर सुगंध मस्त येलो हा। आता आपलं भेंडो मस्त भाजून झालो हा। त्यातले भुतूर जे बिये असतात ना ते बघा तेलात फुटतात, म्हणजे आपलं भेंडो मस्त भाजलो हा। आता मी गॅस घालवतोय। आता ह्याचा वाईस तेल आहे ना तर आपण थोडा पडतला, असं चमच्यानं गाळून घेतला असता नाही पडायचा, पण मी हे तव्यात घेते, कारण तवा आपलो वापर नाही घेता, त्या काय तुमका सांगूची गरज नाही। आपण गावी काय केलं तळणीचे प्रकार तर ते तव्यातच काढतो। आता ह्या जर तेल आहे ना तर आपल्या फोडणीक घेऊचा, तर त्याच्यातच रवांदे मी ह्यातच सार फोडणीक घालतले, आणि हे भेंडे तव्यातले थोडे निवांदे, तोपर्यंत आपण आपला वाटप वाटून घेऊया। 4-5 संकेश्वरी मिरचे घेतलंय, त्यात 1 चमचो बडीशेप आणि 1 चमचो धने आणि 5-6 लसणीचे पाकळे ह्या मी भिजत घातलंय 15-20 मिनिटं आधी, आणि 1 वाटी खोबरा घेतलंय, ओलो नारळ, त्यात ह्यो बारकोसो कांदो, 2 कोकमा घेतलंय। आता कोकमा सोडून आपण ह्या सगळा वाटून घेऊया। आधी कांदो घालतोय मिक्सरच्या भांड्यात आणि ह्या पाणी गाळून घेतोय। आता ह्या सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात घेतोय। बिये आणि धने सगळे खाली बसलेले ते पण घेतोय। आता ह्याच्यावर मी ह्या आपला खोबरा ता सुद्धा घालतोय, मी काय वेगळे मिरचे वाटणे नाही। आता हे वाटतेवेळी 1 टोमॅटो पण आपण घालायचो आणि थोडीशी हळद। आता मी ह्याच्यात 1 टोमॅटो पण घालतोय, बरो लागता टोमॅटोचा सारासारखो म्हणून 1 टोमॅटो घालतोय। तुमका नाही घालूचं असं तर तुम्ही कोकमा वापरतातच, त्यानं पण आंबटपणा येतलो, पण आमका टोमॅटो आवडता।
आणि ही पाव चमचो हळद. ह्या बघा मस्त असा बारीक वाटून घेतलंय. आता जर तेल आहे ना त्याच तेलात आपण सार फोडणीत घालूया. आता आपला तेल तापला. मी 4-5 कढीपत्त्याची पानं आणि 2 लसणीचे पाकळे बारीक करून घेतलंय. लसणीचे पाकळे सुद्धा बारीक केलंय हा. तर लसूण आपली थोडीशी रंग बदलल्या ना लसणीन आणि कढीपत्त्यान पण. आता ह्याच्यावर आपण वाटाप वाटून घेतलंय ता घालतोय. गॅस आपली बारीकच आहे. बारीक गॅसवरच आपण ह्या वाटाप चांगला परतून घेऊया. जसा आपण टोमॅटोचा सार करतो ना तसाच, फक्त त्यात आपण टमाटे उकडून घेतलं आणि ह्याच्यात आपण भेंडी तळून घेतलं. आता या बघा अंगावर उडूच्या आधी ह्याच्यात मी मिक्सरचा भांडा धुवून पाणी घालतोय, नाहीतर ह्या अंगावर आता फटफट फटफट उडतला. आता ह्या मी 1 ग्लास पाणी घेतलंय. परत स्वच्छ भांडा धुवून इला आणि आता पाणीसुद्धा आता मी घालतोय ह्याच्यात आणि ढवळून घेतोय. आता काय बुडबुडे येणत नाही आणि अंगावर काय वाटा पुडणार नाही. आता ह्या का चांगलं कड येऊ देऊ खयो. अरे होय मगाशी सांगाचाच रावला, वाटा पुडत होता ना अंगावर. टॅमॅटोचा सारची खाली लिंक देतंय, ती पण तुम्ही बघून घेवा बघला नसाल तर. आता ह्या का ना चांगलं रटमटन कड येऊ खयो आणि मग आपण ते तळलेले भेंडे आणि कोकमा घालू खय की आपला सार पटकन झाला. ह्याचा वर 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 इला ना ते हे आहेत आपले भेंड्याचे बियत जे तेलात रवलेले, ते दाताखाली इले ना तर मस्त लागतात. असा या भेंड्याचा सार झटपट होता, पटकन अगदी, आणि लागता पण एकदम मस्त. तुमचा श्रावण महिन्यात तुमका मच्छीच्या साराची आणि मच्छीची आठवण येणार नाही असा लागतला या सार. आता कड इलो आपल्या साराक. आता ही जी भेंडी आपण तळान घेतलं ना ती घालतोय. भेंड्याच्या लगोलग ही 2 कोकमा घेतलंय, ती कोकमा घालतोय 2 आणि आपला चवीपुरता मीठ. भेंडी थोडी तळल्यावर हलकी होतात ना मग ती अशी वरच पेवतली, चांगली अशी वर तरंगतली आणि त्यांना सार पण मस्तच दिसता. आता कड इलो की गॅस घालवायची आणि आपला सार तयार. आता कड इलो भेंडी काय आपल्या जास्त शिजूची नाहीत, आपण तळान घेतलं. मी गॅस घालवते. मच्छीच्या सारापेक्षा पण 1 नंबर भारी लागता. गावात तशी सगळीच जण बनवतात, तर वहिनीने पहिल्यांदा बनवले. त्यांना इतक्या भारी चव लागली, त्यांनी म्हटल्याने आज दुसऱ्यांदा मी तुका सरोज बनवून खाऊक घालतोय, कारण डाळ दररोज दररोज खाऊन माका इलो कंटाळो. थांबा तुमका सांगते आता कसा झाला ता. टोमॅटोच्या सारापेक्षा पण भारी. ह्याच्याबरोबर जर सुको बांगडा असत ना तर मजा येत. आणि ह्याच्याबरोबर भाकरी पण बरी लागतली ना तांदळाची. भाकरी वंडा पण छान लागतला या सार. पण मी या भाताचा फॅन आहे. ह्याचा भात आवडता, गोडी डाळ तर ह्याचा आवडत नाही. असा या भेंड्याचा सार तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट मध्ये सांगा कसा लागला आणि कसा वाटला ता. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. सगळे रेसिपी बघा आपण. धन्यवाद.